नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आधुनिक भूगोलाचा जनक अलेक्झांडर हॉन हम्बोल्ट यांचा अभ्यास करणार आहोत। या विद्वानाचा कालखंड 1790 ते 1859 असा आहे। या विद्वानाचा आपण पहिल्या सुरुवातीला जीवन परिचय करून घेऊ। अलेक्झांडर हॉन हम्बोल्ट या भूगोलशास्त्रज्ञाचा जन्म 14 सप्टेंबर 1769 रोजी जर्मनीतील बर्लिन शहरात एका श्रीमंत म्हणजे शाही घरामध्ये झाला। त्यांचे वडील लष्करामध्ये अधिकारी होते। त्यांच्या वयाच्या 18व्या वर्षापर्यंत त्यांनी घरीच शिक्षण घेतले। त्यानंतर ते शिक्षणाकरता फ्रँकफर्ट व त्यानंतर गॉटिंजन विद्यापीठात शिक्षणासाठी गेले। सुरुवातीला त्यांना वनस्पतिशास्त्र बॉटनी या विषयात फार गोडी होती। विद्यापीठात गेल्यानंतर त्यांनी भूगर्भशास्त्र या विषयाकडे खूप लक्ष दिले किंवा त्या विषयाकडे ते आकर्षले गेले। त्याचबरोबर विज्ञान शाखेमधील फिजिक्स, रसायनशास्त्र, शरीर क्रियाशास्त्र, इतिहास या विषयामध्ये त्यांनी संशोधन आणि अभ्यास केला। बालपणापासूनच त्यांना प्रवासाची आवड होती। हम्बोल्ट हे अतिशय बुद्धिमान असे शास्त्रज्ञ होते। जर्मनीतील सुप्रसिद्ध अशा सर्व शास्त्रज्ञामध्ये त्यांचा वरचा क्रमांक लागतो। म्हणून यांना आधुनिक भूगोलाचे जनक म्हणून संबोधलं जातं। या विद्वानानं भूगोलामध्ये केलेली कार्य अतिशय वाखणण्याजोगे आहेत। हम्बोल्ट हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले शास्त्रज्ञ होते। त्यांनी प्रवास, लेखन, प्रयोगशाळेतील संशोधन याद्वारे भूगोलातील विविध क्षेत्रात अनेक प्रकारची कार्य केले आहे। त्यांची निवडक कार्य पुढील प्रमाणे आपणास स्पष्ट करता येतील। पहिलं हम्बोल्टचं भूगोलातील कार्य म्हणजे राइन नदीच्या किंवा राईन प्रदेशाची सहल। राईन खनिजशास्त्र किंवा भूगर्भशास्त्रासंबंधी त्यांना कोणतेही प्रशिक्षण नसताना त्यांनी 1789 राईन प्रदेशाची शास्त्रीय सहल केली। या सहलीत त्यांनी बेसाल्ट खडकाची निर्मिती आणि त्याचे खनिजशास्त्रीय निरीक्षण करून एक छोटासा प्रबंध लिहिला। म्हणजे पहिलं यांचं भूगोलातील हम्बोल्टचं कार्य म्हणजे राईन प्रदेशाची सहल। त्यानंतर दुसरं कार्य त्यांचं म्हणजे पश्चिम युरोपचा भौगोलिक दौरा। हम्बोल्ट यांनी पश्चिम युरोपचा दौरा करून भौगोलिकदृष्ट्या विविध विषयाची माहिती मिळवली। जॉर्ज फॉस्टर नावाचे ग्रस्त जगप्रवासात निघाले होते। त्यांच्या सहप्रवासात राहून त्यांनी हॉलंड, बेल्जियम, मध्य व दक्षिण इंग्लंड त्याचबरोबर फ्रान्सचा दौरा करून अनेक गोष्टीची निरीक्षणे केली। त्या दौऱ्यात त्यांनी युरोपातील भूरचना, हवामान, वनस्पती, लोकजीवन यांचे अध्ययन केलेले आहे। म्हणजे राईन प्रदेशाची सहल, त्यानंतर पश्चिम युरोपचा भौगोलिक दौरा, अशी दोन कार्य केल्यानंतर त्यांची तिसरं कार्य आहे ते म्हणजे भूगोलशास्त्राचे अध्ययन। 1791 हम्बोल्ट यांनी फ्रीबर्ग येथील खनिज विज्ञान संस्थेत अभ्यासाला ते प्रवेशित झाले किंवा दाखल झाले। त्या ठिकाणी त्यांनी वेर्नेर नावाच्या भूगोलशास्त्रज्ञाच्या मार्गदर्शनाखाली भूगर्भशास्त्राचे अध्ययन केलेले आहे। त्यानंतर चौथं यांचं भूगोलातील संशोधन कार्य आहे ते म्हणजे दक्षिण जर्मनीतील संशोधन कार्य। फ्रायबर्ग येथील अध्ययनानंतर हम्बोल्ट यांनी एशियन खान विभागात एका पदावर ते रुजू झाले। या पदावर असताना त्यांचे दक्षिण जर्मनीत कामानिमित्त दौरे होऊ लागले। या काळात त्यांनी वनस्पतिशास्त्र,
भूगर्भशास्त्र व वातावरण शास्त्रासंबंधी संशोधन व अभ्यास केला. याच काळात त्यांना गटे व सिलर या शास्त्रज्ञाशी त्यांचा परिचय झाला. गटे यांनी जीवशास्त्रावर बायोलॉजिकल संशोधन केले. त्यामुळे गटे यांच्या सहप्रवासात असताना त्यांनी निसर्गासंबंधीचा दृष्टिकोन अधिक आपला मजबूत केला. असं चौथं कार्य दक्षिण जर्मनीतील संशोधन कार्य. त्यानंतर पाचवं त्यांचं भूगोलातील कार्य म्हणजे दक्षिण व उत्तर अमेरिकेचा अभ्यास दौरा. 1799 ते 1804 या काळात हम्बोल्ट यांनी दक्षिण व उत्तर अमेरिकेचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी स्पॅनिश वसाहती व इतर प्रदेशाला भेटी दिल्या. दक्षिण अमेरिकेत व्हेनेझुएला, ब्राझील, कोलंबिया, पेरू इत्यादी देशातून प्रवास करून तेथील भौगोलिक दृष्टिकोनातून पाहणी केली व दक्षिण अमेरिकेतील अँडीज पर्वतीय प्रदेश, ॲमेझॉन खोरं, विषुववृत्तातील घनदाट जंगल, दक्षिण अमेरिकेतील अँडीज पर्वत, ॲमेझॉनचं खोरं, त्याचबरोबर ओरोनोको नदीचं खोरं या भागातून प्रवास केला आणि तेथील वनस्पती आणि प्राण्यांचा अभ्यास मांडला. दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्याजवळून जाताना हम्बोल्ट यांनी तेथील समुद्र प्रवाहाचे तापमान मोजले. या शास्त्रज्ञाच्या नावावरूनच या प्रवाहाला हम्बोल्ट प्रवाह असे नाव देण्यात आलेले आहे. दक्षिण अमेरिकेचा पश्चिम किनाऱ्यालगत पारा आढळतो तेथील पाऱ्याचे त्यांनी संशोधन केले. नंतर ते क्युबातून मेक्सिकोला गेले. मेक्सिकोमध्ये एक वर्ष अध्ययन करून ते संयुक्त संस्थानात आले. 1804 अखेरीस ते उत्तर ॲटलांटिक महासागर पार करून फ्रान्सला पोहोचले. दक्षिण व उत्तर अमेरिकेच्या दौऱ्यात हम्बोल्टने ज्या विषयांचा अभ्यास केला त्यात प्रामुख्याने भूगर्भशास्त्र, वातावरणशास्त्र आणि जीवशास्त्र यांचा समावेश आहे. त्यांच्या निरीक्षणात हवेचे तापमान, वायुभार, वारे, समुद्रसपाटीपासूनची उंची, अक्षांश रेखांश, खडकांचे प्रकार, खडकातील चुंबकीय बदल, खनिजे, वनस्पती, प्राण्यांचे प्रकार इत्यादी विषयाचे त्याने अध्ययन केले. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी हवामान, उंची इत्यादी घटकांचे मानवी जीवनाशी असणारे संबंध याचे अध्ययन हम्बोल्ट यांनी केले. त्यानंतर भूगोलातील त्यांचं सहावं कार्य आहे ते म्हणजे पॅरिसमध्ये वास्तव्य व अध्ययन. 1804 ते 1827 या काळात हम्बोल्ट यांचे पॅरिस शहरामध्ये वास्तव्य होते. या काळात तेथे त्यांनी 60,000+ अधिक प्रकारच्या वनस्पतीचे वर्गीकरण केले. या काळात त्यांचे लुसॅक, लाप्लास, लुमार्क, कुव्हिअर, आर्गी, पिक्रेट इत्यादी शास्त्रज्ञाशी परिचय झाला व त्यामुळे त्यांनी भौगोलिक अध्ययनाला प्रोत्साहन दिले. त्यानंतर सातवं भूगोलातील त्यांचं कार्य ते म्हणजे बर्लिनला ते परत आले आणि मध्य आशियाचा नंतर त्यांनी दौरा केला. 1827 हम्बोल्ट पुन्हा बर्लिनला आले. 2 वर्षानंतर 1829 रशिया सरकारच्या विनंतीनुसार त्यांनी मध्य आशियाचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी उरालमधील खनिज क्षेत्राची पाहणी केली. पुढे त्यांनी पश्चिम सायबेरियात अल्ताई पर्वतापर्यंत त्या प्रदेशाची त्यांनी पाहणी केली. या दौऱ्यात त्यांना मध्य रशियात एका उत्खननात हिऱ्याचे साठे असल्याचे आढळून आले. असा हा या विद्वानाचा प्रवास. यानंतर या विद्वानाचं या विषयातील आठवं कार्य ते म्हणजे कॉस्मॉस ग्रंथाची त्यांनी निर्मिती केली. त्यांनी कॉस्मॉस नावाचा ग्रंथ या विद्वानाने लिहिला. या
मध्य आशियाचा दौरा आटोपून हम्बोल्ट बर्लिनला परत आल्यानंतर त्यांनी आपल्या आयुष्याच्या राहिलेल्या काळात बर्लिन येथे आपलं आयुष्य जगलं. यापूर्वी हम्बोल्ट यांनी राहीन प्रदेश, पश्चिम युरोप, उत्तर व दक्षिण अमेरिका, मध्य आशिया इत्यादी भागाचे दौरे केले होते. या दौऱ्यात त्यांनी अनेक गोष्टीचे भौगोलिक दृष्टिकोनातून निरीक्षण आणि पाहणी केली होती. याविषयी त्यांनी संशोधन चिंतन करून त्यावर अनेक व्याख्याने दिली होती. त्यांनी या सर्व गोष्टीवर आधारित एक ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथाला नाव त्यांनी कॉस्मॉस असे दिले. कॉस्मॉस याचा अर्थ असा आहे, विश्वाच्या प्राकृतिक वर्णनाचा आराखडा. कॉस्मॉस म्हणजे काय, तर विश्वाच्या प्राकृतिक वर्णनाचा आराखडा असं नाव आहे. अलेक्झांडर हॉन हम्बोल्ट यांच्या संशोधनातील सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे कॉस्मॉस ग्रंथ हो. मग कॉस्मॉस ग्रंथ कोणी लिहिला, तर हॉन अलेक्झांडर हॉन हम्बोल्ट यांनी लिहिला. या हम्बोल्ट यांच्या जीवनातील हे फार मोठं कार्य आहे. कॉस्मॉस हा ग्रंथ त्यांनी जर्मन भाषेत लिहिला असला तरी त्याचे भाषांतर नंतर 8 आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये झाले. हा ग्रंथ 5 खंडात लिहिलेला असून या ग्रंथाचे पहिले 4 खंड अनुक्रमे 1845, 1847, 1850, 1858 प्रकाशित झाले आणि शेवटचा खंड हम्बोल्ट यांचा मृत्यू झाल्यानंतर 1862 प्रकाशित झाला. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याच्यावर परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असा विचारला जातो की अलेक्झांडर ऑन हम्बोल्ट यांचा कॉस्मॉस ग्रंथाचा 5वा खंड कधी प्रकाशित झाला, तर त्यांच्या मृत्यूनंतर 1862 प्रकाशित झाला. असाही प्रश्न विचारला जातो की कॉस्मॉसचा 5वा खंड कधी प्रकाशित झाला, तर तो 1862. कॉस्मॉस ग्रंथात हम्बोल्ट यांनी संपूर्ण विश्वाचे सविस्तर असे वर्णन केले आहे. त्यात त्यांनी अक्षांश, रेखांश, भूपृष्ठाची समुद्र सपाटीपासूनची उंची, खडकाचे प्रकार, चुंबकीय विचलन, तापमान, हवेचा भार, वाऱ्याची दिशा, वनस्पती, प्राणी, मानवाचे व्यवसाय इत्यादी विषय समाविष्ट आहेत. या विषयाची विभागणी 4 भागात पुढीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. पहिल्या भागात विश्वाचे सर्वसामान्य वर्णन आहे. दुसऱ्या भागात इजिप्शियन संस्कृतीच्या कालखंडापासून पृथ्वीचा शोध घेण्याचे मानवाने केलेले प्रयत्न इथपर्यंतचा इतिहास नमूद केला आहे. तर तिसऱ्या भागात अवकाश नियमासंबंधी असून त्यामध्ये खगोलशास्त्रविषयक माहितीचे वर्णन आढळते. तर 4थ्या ग्रंथामध्ये पृथ्वीशी संबंधित हा ग्रंथ असून मानवी जीवन कार्याचा यात समावेश आहे. कॉस्मॉसच्या 4 भागाव्यतिरिक्त यांच्या 2 शाखा आहेत. पहिली शाखा आहे ज्योतिर्विज्ञान या नावाने ओळखली जाते, यामध्ये ग्रह गोलाचे वर्णन आहे. तर दुसऱ्या शाखेत भूगोल असे म्हणतात. या शामध्ये पृथ्वीच्या भूपृष्ठाचे वर्णन आहे. असं हे संबंधित असणारं अलेक्झांडर हॉन हम्बोल्ट यांचं भूगोलातील कार्य आहे. हे भूगोलातील त्यांनी जे कार्य केलं याच्यातून आपल्यासमोर येणाऱ्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पनाचा आपण थोडासा वेध घेऊया. हम्बोल्ट यांच्या अभ्यासातून जगासमोर आलेल्या संकल्पना, यामधली पहिली संकल्पना आहे पृथ्वीचा पृष्ठभाग हे मानवाचे वस्तीस्थान आहे. हे हम्बोल्टच्या संशोधनातील एक संकल्पना आहे. हम्बोल्ट यांनी मांडलेली ही महत्त्वाची संकल्पना आहे. या संकल्पनेनुसार पृथ्वीचे पृष्ठभाग हे मानवाचे वस्तीस्थान आहे. त्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागाचा अभ्यास मानवाचे वस्तीस्थान या दृष्टिकोनातून केला जातो. हम्बोल्ट यांची ही संकल्पना कार्ल रिटर या भूगोलशास्त्रज्ञाच्या संकल्पनेशी मिळती जुळती आहे. परंतु काही बाबतीत या संकल्पनेविषयी या शास्त्रात मतभिन्नता आहे. मात्र बहुतेक भूगोल शास्त्रज्ञांनी हम्बोल्ट यांची संकल्पना ही मान्य केलेली आहे.
म्हणजे पृथ्वीचा पृष्ठभाग हे मानवाची वस्तीचा नाही, हे ही पहिली संकल्पना ही हंबोल्टची आहे. दुसरी संकल्पना आहे भूगोल जगाच्या क्षेत्रीय भिन्नतेचे विज्ञान आहे. भूगोलात अभ्यास काय होतो तर जगातील क्षेत्रीय भिन्नता या विषयात अभ्यासली जाते. यामध्ये एक दोन भाग आहेत. पहिला भाग आहे हंबोल्ट यांच्या मते भूगोल हे जगाच्या क्षेत्रीय वितरणाचे विज्ञान आहे. जगाच्या क्षेत्रीय वितरणाची ही संकल्पना भूगोलातील मूलभूत संकल्पना असून अतिशय महत्त्वाची आहे. या संकल्पनेच्या आधारावरच आधुनिक भूगोलाचा विकास होत आहे. हंबोल्ट यांची ही संकल्पना सर्व भूगोलशास्त्रज्ञांनी मान्य केलेली आहे. यातील भाग दुसरा आहे क्षेत्रीय वितरणात केवळ प्राकृतिक घटकांचाच अभ्यास होतो अथवा फक्त भूपृष्ठाचा अभ्यास होतो असे नसून संपूर्ण जगाचा अभ्यास होतो. यात मानवाचे निवास आणि त्याच्या विविध क्रिया या सर्व गोष्टी अंतर्भूत आहेत. या प्रकारे भूगोल हे संपूर्ण विश्वाचे विज्ञान आहे. बघा यांनी या विषयात ज्या दिलेल्या संकल्पना आहेत ती पहिला आहे मानवाची वस्तीस्थान पृथ्वी आहे. तर दुसरी दिलेली संकल्पना आहे भूगोल जगाच्या क्षेत्रीय भिन्नतेचे विज्ञान आहे. त्यांनी दिलेली तिसरी संकल्पना आहे ती म्हणजे सर्वसामान्य भूगोल ही प्राकृतिक भूगोल आहे. सर्वसामान्य भूगोल हे प्राकृतिक भूगोल आहे. भूगोलामध्ये सर्वसामान्य विषयाचा समावेश होतो. या सर्व सामान्य भूगोलाला हंबोल्ट यांनी प्राकृतिक भूगोल असे संबोधले. यात ग्रहगोल वातावरण वनस्पती इत्यादी विषय अंतर्भूत आहेत. यामध्ये मानवाचा अभ्यासही समाविष्ट आहे. या प्रकारे हंबोल्ट यांनी मानवी भूगोल व प्राकृतिक भूगोल यांची सांगड घातलेली दिसते. हंबोल्ट यांच्या भूगोलाच्या प्राकृतिक भूगोल व मानवी भूगोल अशा दोन शाखा सांगितल्या जातात. बघा यांच्या संकल्पना पहिली मानवाचं वस्तीस्थान, भूगोल हे क्षेत्रीय भिन्नतेचे विज्ञान. तिसरी संकल्पना आहे सर्वसामान्य भूगोल हेच प्राकृतिक भूगोल आहे. तर चौथी संकल्पना यांची आहे भूगोल हे परस्पर संबंधाचे अध्ययन. भूगोल हे परस्पर संबंधाचे अध्ययन आहे. भूगोलात भूपृष्ठ व मानव यांचा अभ्यास अंतर्भूत आहे. हंबोल्ट यांच्या मते भूगोलात भूपृष्ठ व मानव यांच्या संबंधाचा अभ्यास केला जातो. याशिवाय जैविक व अजैविक तसेच मानव व निसर्ग यांच्या परस्पर संबंधाचे अध्ययन होते. त्यानंतर यांची पाचवी संकल्पना आहे जागतिक घटनादृश्याचा बोध. जागतिक घटनादृश्याचा बोध हंबोल्ट यांच्या मते भूगोलात जगातील घटनादृश्याचा अभ्यास होतो. त्यांच्या मते या घटनादृश्याचा बोध होणे किंवा त्याचे आकलन होणे आवश्यक असते. या प्रकारे हंबोल्ट यांनी भूगोलामध्ये घटनादृश्याच्या अभ्यासाला महत्त्व दिलेलं दिसतंय. यानंतरची त्यांची संकल्पना आहे ती म्हणजे भूगोलातील घटनादृश्याची भिन्नता. भूगोल या हंबोल्ट यांच्या मते इतर शास्त्रात घटनादृश्यामध्ये जशी समानता असते तशी समानता भूगोलात नसते. म्हणजेच यात भिन्नता असते. पृथ्वीवर घडणाऱ्या अध्ययनाने ही गोष्ट स्पष्ट होते. यानंतरची त्यांची संकल्पना आहे ती म्हणजे निसर्गाची एकात्मता. हंबोल्ट यांच्या मते निसर्गामध्ये एकात्मता असते. निसर्गाच्या एकात्मतेचा अभ्यास भूगोलात होतो. याला हंबोल्ट यांनी एकात्मतेची संकल्पना कन्सेप्ट ऑफ युनिटी म्हटले आहे. हंबोल्ट यांच्या मते निसर्गातील घटनादृश्यातील विविधतेतील एकता युनिटी इन डायव्हर्सिटी असते. निसर्ग हा असा एक चमत्कार आहे की तो संबंध भूतलावर विविध गोष्टीचे एकत्रीकरण करतो किंवा आहे. भूतलावरील या गोष्टी किती असमान असल्या तरी निसर्ग हा एकच आहे असा हंबोल्टचं मत आहे. म्हणून निसर्गाची एकात्मता असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांची संकल्पना पुढचा आहे, विचार त्यांचा पुढचा आहे निसर्ग व नैसर्गिक प्रदेशाची संकल्पना. मानव व मानवाच्या क्रिया यांचा हंबोल्ट यांनी
या संकल्पनेत उल्लेख केला आहे. मानव व त्याच्या क्रियांचे विवेचन करताना हम्बोल्ट यांनी निसर्गाला प्रथम स्थान व मानवाला दुय्यम स्थान दिलंय. हम्बोल्ट यांच्या मते निसर्ग श्रेष्ठ आहे. त्यांच्या मते मानवाला निसर्गाबाहेर राहून आपले जीवन जगता येत नाही. कदाचित त्यांनी भेट दिलेल्या दक्षिण अमेरिकेतील प्रदेशात ॲमेझॉन खोरे वगैरे यामध्ये निसर्गाचं प्रभुत्व त्यांना दिसून आलेलं दिसतंय. त्यानंतर तत्वज्ञानीय दृष्टिकोन ही एक संकल्पना त्यांची आहे. हम्बोल्ट यांच्या मते पृथ्वी हा जीवसृष्टीचा अव्यक्त असा घटक आहे आणि पृथ्वीवरील सर्व गोष्टी परस्परावलंबी आहेत. हम्बोल्ट यांचा हा दृष्टिकोन प्राकृतिक जगासंबंधी तत्वज्ञानी असा होता. यामध्ये पृथ्वी आणि संबंध विश्वाचा अंतर्भाव केलेला दिसतो. यानंतर हम्बोल्ट यांनी विविध विषयातील त्यांचं योगदान, यामध्ये हवामानशास्त्रामध्ये क्लायमेटॉलॉजीमध्ये त्यांचं योगदान आहे, वनस्पतीशास्त्रामध्ये त्यांचं योगदान आहे, नकाशाशास्त्र कार्टोग्राफीमध्ये त्यांचं योगदान आहे, नकाशाशास्त्रामध्ये त्यांचं योगदान आहे, नकाशे काढण्यामध्ये त्यांची मास्टरी आहे, छेद क्रॉस सेक्शन काढण्यामध्ये त्यांचा अभ्यास आहे, आलेख ग्राफ्स भूगर्भशास्त्र जिऑलॉजी ज्वालामुखी शास्त्र चुंबक शास्त्र या इत्यादी विषयामध्ये या विद्वानाचं योगदान आहे. विद्यार्थी मित्रांनो, याविषयी अधिकची माहिती आपल्याला अपेक्षित असेल ही आपण नोट्समध्ये पाहण्यास हरकत नाही. आत्ता जो हा अभ्यास आपण मांडतो आहे किंवा याची जी चर्चा करतो आहे ही चर्चा आपण समजून घ्याल आणि अपेक्षित पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न कराल एवढीच आपल्याकडून अपेक्षा ठेवतो आणि आज या ठिकाणी थांबतो. नमस्ते.